ज्या गोष्टीपासून दिवसाची सुंदर अशी सुरुवात होते आणि प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य असा हा भाग म्हणजेच चहा। हा चहा बनतो कसा, हा प्रश्न प्रत्येकालाच पडला असेल। तर याचसाठी आम्ही आलो होतो ट्रिपल डी म्युझियम मुन्नार येथे। आपण आलेलो आहोत ट्रिपल टी म्युझियम मुन्नार येथे। चहा बनवण्यासाठी दोन पद्धतीचा वापर करतात, पहिली पद्धत म्हणजेच ऑर्थोडॉक्स पद्धत म्हणजेच पारंपरिक पद्धतीने आणि दुसरी पद्धत म्हणजेच सिटी सिकट म्हणजेच नवीन पद्धतीने। सुंदर अशा या मळ्यांमधून चहाची कापणी केली जाते। कापणी म्हणजे चहाचे वरती आलेले शेंडे फक्त कापले जातात आणि ते फॅक्टरीमध्ये नेले जातात। फॅक्टरीमध्ये नेल्यानंतर ते सुकवण्यासाठी ठेवले जातात। यामध्ये गरम हवा सोडून एक्स्ट्रा मॉइश्चर जे आहे ते काढले जाते। ही मॉइश्चर काढलेली पाने कन्व्हेअर बेल्ट थ्रू खाली येतात। पहिल्यांदा आपण बघणार आहोत ऑर्थोडॉक्स पद्धत। ऑर्थोडॉक्स पद्धत ही पारंपरिक पद्धत असल्यामुळे जास्त यूज होत नाही, पण ही पद्धत खूप उपयोगी आणि शरीरासाठी फायदेशीर अशा चहाची निर्मिती करते। ऑर्थोडॉक्स पद्धतीमध्ये पाने कट न करता ती फक्त ऑर्थोडॉक्स रोलरने क्रश केली जातात। हे रोलरने क्रश केलेली लीव्ज ड्राय करतात आणि ड्राय करून आपले ऑर्थोडॉक्स पद्धतीचा टी बनविला जातो। कमी खर्चात आणि कमी मनुष्यबळात तयार करणारी प्रोसेस म्हणजे सीटीसी पद्धत। आता आपण ही सीटीसी पद्धत बघणार आहोत। मॉइश्चर काढलेली पाने खाली आल्यानंतर ती पाने सीटीसी कटिंग मशीनमध्ये टाकली जातात। तर या सीटीसी कटिंग मशीन सीटीसी फर्स्ट कट, सीटीसी सेकंड कट, सीटीसी थर्ड कट अशा लावलेल्या असतात। ही पाने टप्प्याटप्प्याने पुढे जात एकदम बारीक केली जातात। आपण बघतो या मशीन फक्त डेमो मशीन आहेत, त्या फक्त दाखवण्यासाठी इथे ठेवलेल्या आहेत। ॲक्च्युअल फॅक्टरीमध्ये खूप मोठ्या मोठ्या मशीन्स लावलेल्या असतात आणि या मशीन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन केले जाते। आता या हिरव्यागार पानांचा पूर्णतः चुरा झालेला असतो। बारीक केलेली ही पाने आता पुढे जातात ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये। या प्रोसेसमध्ये या पानांना 40 मिनिटे एअर देऊन फिरवली जातात। ऑक्सिडेशन केल्यानंतर आता याचा कलर ब्राऊन कलर झालेला असतो। ऑक्सिडेशन केल्यानंतर हे सर्व मटेरियल कन्व्हेअर बेल्ट थ्रू ड्रायरमध्ये जाते आणि तिथे हे ड्राय केले जातात। ड्राय झालेले मटेरियल हे वेगवेगळ्या आकाराचे असते, यासाठी हे मटेरियल सिफ्टिंग थ्रू वेगवेगळ्या चाळणीतून चाळले जाते आणि ते सॉर्टिंग केले जाते।
चहाच्या पानाचा जे वरचा शेंडा असतो तो घेतला जातो फक्त व्हाईट टीसाठी. त्यानंतरचे जे पान असते ते घेतले जाते ग्रीन टीसाठी. आणि नंतर जो राहिलेला जो पार्ट असतो तो घेतला जातो ब्लॅक टीसाठी. संपूर्ण प्रोसेस बघितल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या चहांची टेस्ट घेतली. चहा खरेदीसाठी त्यांनी एक छोटंसं स्टोअर केलं होतं, तिथं गेलो आम्ही चहा खरेदीसाठी. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे चहा उपलब्ध होते, ग्रीन टी, ब्लॅक टी, व्हाईट टी, सगळ्या प्रकारच्या चहा इथे उपलब्ध होते. त्यामध्ये सगळ्यात जास्त किंमत मला दिसली व्हाईट टीची. व्हाईट टी ही सगळ्यात जास्त उपयोगी आणि शरीरासाठी फायदेमंद अशी चहा इथे उपलब्ध होती. बाहेर आल्यानंतर छोटंसं टी गार्डन आणि ब्रिजमध्ये गेलो फोटो काढण्यासाठी. जे सुंदर असा ब्रिज, ते या सुंदर अशा निसर्गरम्य परिसरात हे म्युझियम खूपच सुंदर होतं. तुम्ही कधी मुन्नारला आला तरी या म्युझियमला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.